गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। बापुरा करा शुरुआत जी। गणपतराव करा शुरुआत। गोष्टी विचारायची वाटतीया म्हणून मी त्या संधीची वाट बघतोय।
काय हो तुम्ही कोण कुठले तुमचं नाव काय तुम्ही राहता कुठे तुमचा घर नंबर काय काय झालं इचर नाही तर स्वग ये एवढं काय इचारतं का रिस्निंग कार्ड येणार आहे रिस्निंग कार्ड अरे म्हणजे हे काय रिस्निंग हत्तीच आहे तसं नवं पण एवढी माहिती इचारत्या तवा म्हटलं काय लगे निघून करणार आहे काय नाही तुला गेटावर नेणार आहे गेटावर म्या काय केलं हो काय केलं अरे आज 8-15 दिवस झालं बघतोय तुला होय होय तुला आज 8-15 दिवस झालं बघतोय आपला काम धंदा सोडून आमच्या घराच्या भोवतीला गिरत्या का घालतोस रे म्हणते अरे काय कोणाची बंदी आहे असं आमचं काहीतरी पारवेट काम तुझं पारवेट काम होय अरे कसलं तुझं पारवेट काम मी आपला आलो होतो कट्ट्यावर दूध प्यायला कट्ट्यावर दूध प्यायला होय आणि मग वाट करायची बघते वाट वाट आपली मशी येण्याची अरे मी येण्या लाज नाही वाटत असं बोलायला हलपट पाशी मी तोंड आहे का धार तोरच इंसान तोंडावर मी बरी हात नाही चांगला रस्त्या तमाशा करीन पण मी विचारतो तुम्ही हकड कुट पण मी पण विचारतो तुम्ही हकड कुट हे थांब रे मी बाईस मी विचारतो पर मी तुला विचारतो तू इकड कुट तुला दूध मिळाल्यावर सांगतो पर मी म्हणतो तुम्ही हकड कुट मी हो मी चालली सराफ कट्ट्याला सराफ कट्ट्या का बरं आता काय करू काय म्हणजे असं एखादा दागिना करायचा दागिना अरे पण कंचा दागिना आता घ्या कंचा म्हण काय बाई कंचा दागिना कोणता होय सांगू सांगा सांगा सांगू सांगा ऐका माझा राजा तुला माझा रामा तुला ही धीर धीर
आणि वर तोंड करून बोलतोस सोना बाई चलो बाई बारी संपली आपली बापरा बाहेर चल सांगते त्याला चलो बाहेर आला फुकट खात नाही मी माझा हात मिळतोय तर मी खातोय आहार माझ्या वाघा हाय शरपट्ट्या अर माझ्या पंचरंगी पोपटा आता टटपटला आहे तुला बघती खाल्ल्याकरता वास मोजतोय सोनाबाई अशी बघत बसलीस तर बघता बघता नरडीचं घोट घेईल बाप साहेब जरा तोंडाला लगाम घाल तुझ्या ए घोड्यात तूच घाल तुझ्या तोंडाला लगाम अग पाळलेलं कुत्र ती आहे दुसरं काय करणार कुणाला कुत्र म्हणतोस तुला म्हणतो तुला अरे नव्या पैशा एवढा जीव आणि बऱ्या बोलान रस्ता का तर तुझा जा किरा जा गावात भीक मागत फिर जा अरे एवढा मोतात पडलो नाही मी अन्नाला अजून कला जित्ते आहे माझ्या अंगात स्वतःच्या पायावर उभं राहून डाल दे की सगळ्यांनी ठीक आहे जातो जातो तर हल गाडी एवढा येऊन कशाला सांगायला लागलायस असं होय होय तस मग तू बी लिहून ठेव मी बी काही कच्चा नाही माझा बी एक दिवस येईल तेव्हा आमने सामने उभं राहू जा देव तुला उक्स देऊ दे जा अगं तुझा आशीर्वाद नको आहे मला पण एवढं सांगून ठेवतो मी बी जीत पुरी केल्याशिवाय मरणार नाही जातो सणाचा गणपती बसवायला आला गो माझा वाघ तुळसा येतो सर काय आई भाऊ आलाय ना तुझा अगो बाई दादा मग अगो बघतीस काय भाकरीचा तुकडा पाण्यात चालले आणखी अगो बाई कवा आले ग तुळसा दोन दिवस झाले बरं झालं बघ सासर मानलेला दिसतोय काय म्हणतात पाटील काय म्हणणार नाही काय नवज न आता गप असतस का आई बघ की ग लाजली रे लाजली हा असं बस बस पाहिजे अनुभव द्वारा मी तर तुझी आशा सोडून देऊनच बसलो होतो कधी आठवण होत होती आमची तुला न होयला काय झालं वय वय आठवण येते म्हणूनच केला होतास तिकडे अरे जलम दिलेली आई आहे ना बती
अरे मायार म्हणून अजून आम्ही ते येतोया आणि तू ए हा लागलीस का आता साळा शिकवायला अगं आमचं वागणं हेसली पसंद नाही मग उगीच डोसक पिकून गेला कशाला याचं सतरांदा म्हणून तोंड घेऊन इतके दिवस गप झाला तसे ए गप अरे असू दे रे काय असू दे काय आता आलो ना माघारी मक्का काळजी अरे तुझ्या काळजीनंच माझ्या डोळ्याच्या खाचा झाल्या पहिल्या दिसत नाही रा आता मला जरा काय एवढं शिवायचं झालं तर दुसरा खंड सुई दोरा ओवून घ्यावा लागतो घ्या ना एवढं खराब का झालं सर अगं शेर गावात चहाचं पाणी पिऊन पिऊन त्याचं वाटोळ करून घेतलं असेल त्याने बर बर असू दे गणा आता नाही बाबा मी तुला कुठं पाठवून द्यायची चार घास खाच अगं पण आताच नेमानेम कसं बघ कसं सकाळची जी आवडीची आंबाडीची भाजी मी केली आहे तुळशी आण ग तुळसा माझं लेकरू चार घास खाऊ दे माझ्यासमोर बसून आण आंबाड्याची भाजी करताना आईने आठवण काढली होती तुझी आणि नेमकं आलाच बघ हा बस लय ना गेला अरे दीदी खा का अरे खा खा पोट भरून खा हा मॉडेल करून आणले हा अशी झाक काय फाकडी आहे म्हणता फसक कलास बर का वाघाटा आत्ते सकाळी माझ्यावर लई जीव आहे बघा असं तर मी घरात याचे खोटे असे करते बस की बस आता येईल बस आहे काय ठीक आहे आलेच की आमचं दोस्त वागत राहिले त्यात आपलं चहा पाहिजे अगं ते आपलं हे
आगाग राणी थांब मर्दिनी तोंड फिरवुनी जाऊ नको गे अंगत पंगत संतो गम्मत मारक्या मशीगत बघू नको गय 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 राणी आगे माझ्या राणी आगे माझ्या राणी आहो सरकार स्वारी आली दारी तुकडा वाळून टाको कारा असं काय जेड पडलाय तुमचा मननी या सूर्याला झाकण झाकू का रा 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 राजा अरह माझा राजा अरा माझा राजा हे अगं चल हट अग साता नवसाने नवरा मिळाला तरी बिवडतीस तिंताडे गे दुसऱ्या देखत निंद नवऱ्याची बायको हायस का भिताडे गे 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 राणी आगे माझ्या राणी आगे माझ्या राणी अरे आपल्या तोंडन कौतुक करशे वांगी सोलून केलस आई बापाच्या धाकान राजा अरे माझा राजा अरे माझा राजा हे आग वडील मंडळी पुढे धावला नम्रपणा मिला काचा उभ्या गावला माझा दरारा दादा है मी लोकाचा गे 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 राणी आगे माझ्या राणी आगे माझ्या राणी पुरे पुरे दादा तोड बघा ए उगीच नाक नक उडवसा सांगून ठेवतो नवरा आहे मी तुझा माहित आहे चुल्ली मोरा दाल पट्टा तुमचा आता काय करू अगं अब्रुकांचीच काय माझी दोस्त मोर अरे काय चाललंय काय तुमच्या दोघांचं हे गप्र आमचा ग्रामीण नवसिन चाललाय मग मला आधी सांगायचं नाही हलगी घेऊन आलो असतो कशाला हे आपलं बॅकग्राऊंड म्हणजे मोर हे गप्र उगीच नाही ते चेष्टा करू नकोस कारभार नाही जेवणाचा प्रोग्राम फसकला झाला पाहिजे बरं जेवण मिळणार नाही वय का खरं धान्याचं कण नाही आणि जेवण पाहिजे तुम्हाला म्हणजे अगं परवाच नाही का तुला पैसे दिलं कुठलं पैसे कुठलं म्हणजे अगं परवा नाही का तुला मनी ऑर्डर करून पाठवून दिली गावात सपली सपली होय काय केलंस की त्या पैशाचं कुठं खर्च केलं सांग बघू मोठा विचारणार आता अगं आता ना आता हा हिशोब सांगते ऐका हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका सांगा रुपये दिला तो पंधरा यांच्या अंगात नव्हता सदरा होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका अहो रुपये राहिलं सौदा रुपये राहिलं सौदा यांच्या घरात नव्हता सौदा होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका आता रुपये राहिला त्यारा रुपये राहिला त्यारा यांच्या नानीत फुटका द्यारा होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका अहो रुपये राहिले बारा रुपये राहिले बारा यांच्या भणीला नव्हता थारा मगो होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका अहो रुपये राहिले अकरा रुपये राहिले अकरा यांच्या मेवणीचा भारीच नखरा वा वा होती ते एक रुपया खर्चला
खर्चला पैका आता रुपाई राहिली नावा रुपाई राहिली नावन मागल्या दारांनी आली जाऊ पैका होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका आता रुपये राहिले आटा रुपये राहिले आटन पडली माळ्या दिराची गाठ आणि मग होती ते एक रुपया खर्चला हिशोब सांगते ऐका भाऊजी कसा खर्चला पैका मला एका गोष्टीचा आश्चर्य वाटते शेरात राहून पुण्याच्या गळाला बी कसा काय लागला नाही जळात राहून एवढा कोरडा कसा का अरे आपण पाऊल सरळ टाकलं म्हणजे वाकड पडेल कस ए सोना चिपरीगणीच्याच बारीत होतस ना तू बाई मोठी ढालगच बर का काय पतंग अरे ती जोगतिनीची गजरा कुठे रे गजरा भले ते गलबतोय कबात मुंबईच्या बंदराला जाऊन थडकलं अरे अरे काय रे काय झालं काय नाही गाना बाकी तू तिला झकास तयार केलतस अरे अशी नाचायची अशी नाचायची कि बघण्याच्या काचाचा परसाराच व्हायचा शिव तळायचा आज तुला कशी काय आठवण झाली तिची आज काय चित थऱ्यावर नाही बघ का ताप आलाय त्याला हा तापच अरे ते चिपरीकरणी संघ भांडून बाहेर पडलो पतंग एखादी झकास पूर्वी गावाय पाहिजे रे मग तिला धावतो बघ धमाधम झाले
कडे उशाला गाळूनी घाम असा मागोया भाकरी कुणाकडे शिकला नाचाय माशाला काय पवळ शिकवा लागतो खरंय तुमच्या दोघींच्या बी पायात फिंगरी आहे आणि गळ्यात फिरत आहे आणि तुमचं बी मन लई मोठ बर पतंगे काय फर्स्ट क्लास पोरी आहे अरे असल्या पोरी मर्दा मिळाल्या फडात तर काय काम होईल म्हणून कनवटीचा रुपया काढून दिला वय म्हटलं हे आमचा आठवणगडी बेबन झाला कसा त्याचे पाले कुठे पडल्यात कार का जाऊया की जरा जाऊया अरे म्हणजे बघून या रे अरे मर्द्या असल्या वाघिणी जर मिळाल्या तर काय होईल फड अरे स्वतःच्या जमिनी झाल्यावर नांगरा काय येऊ लागते होय चल आई जरा बाहेर जाऊन येतो पतंग काय तयारी आहे ते जरा लग्नाच्या तयारीत आहे ओ अरे कोणाचं लगेच अगं त्याच काय ऐकते सांगणार तू ऐकणार अरे पण एवढ्या रात्र कुठं चालला सर
अगं गावात भजनी मंडळ आले, जरा भजन ऐकून येतो. हा आलोच लवकर या, नाही रात करू नका. हा अरे अरे पाहिलं आग लागली वाटत. धाडस केलं म्हणून माझ्या बाईचं जीव नाही तर देवानं कसली वेळ आणली होती बघा. लई उपकार झालं बघा आमचे शेवता. अगं देव माणसाच्या पाय तरी पड, देवानं धाडला गात आलं तेव्हा तुझा जीव पड बाय पाय पड. जगाइकडे काय केलं मी? तुम्ही माझा जीव वाचवलाय. अहो म्हणून काय झालं? तुम्ही सुखरूप व्हायचं यात सगळं काय आलं बघा. पकुले पकुले काय म्हणते काय म्हणते? अगं काय झालं काय? अगं म्या म्हटलं आता काय तुम्ही लढायला पडत नाही. अगं गावात कळलं आणि धाई फुटली ग बाई, माझी धाई फुटली. यांनीच वाचवली आपली शेवंता, नाही तर शेवंता जळून खाक होत होती बघ. देव भलं करून दे तुमचं, लई उपकार केलेसा बघा. बरं ते राहून तुम्ही आधी आवरायचं बघा बघू. आता काय राख आवरायची आहे? जेवढं वाचता येईल तेवढं वाचवलंय मी. होय पण शेवंती हात अडकली ती कशी? तिचा जीव गुतला होता त्या पेटीजवळ. तिला सांगितलं नको जाऊ नको जाऊ, तरी त्या झोपडी शिरली. मोंड झाली तिला धुतली राड पाण्यानं, कुडकीच आहे पाण्यापासून, ऐकतच नाही कुणाची. अगं मग नावाची शेवंती कशी ती? बघ तर हे बघा ते राहून द्या आता आठ बघा बघा. तोच त्यात किड कसं बळबळायला लागल्यात बघा. काय बी सुचत नाही आता. आता चूल कुठं मांडू तेवढं सांगा म्हणजे झालं. भांबावून जाऊ नका. गाव बाहेरच्या देवळात मांडा बघू चूल. होय आईस पी जागा बी आहे ती. पण पाटलानं आधीच काढलं तर ते मी बघून घेईन. तुम्ही आवरायचं बघा पतंग घ्या. चलेसनी मदत कर बघू. मदत करतो. तुम्ही मात्र त्याची सांगून ठेवा म्हणजे झालं. आता हे एवढं सगळं केलंय आता एवढं उपकार करा म्हणजे झालं. उपकार घेतला. चला चला पतंग घ्या. चल बकुळा. अगं ते म्हणता चला. कोण आहे? हे मी गणा. होय पर जातो मी, येईन पुन्हा. अहो थांबा की, झालंच माझ. हाय की तस काय काम नव्हतं, आपलं आलो तस. तेच कानाव घालाय पाटलाला सांगितलेलं. बर जाऊ का? का असं टपाल दिले गत का? टपाल? बाकी सगळी कुठे गेली? आपका गेली काटक्या गोळा करायला आणि म्हातारा गेलाय गावात. असं होय? म्हणजे तू एकटीच आहेस म्हण की? काय नाही आपलं सर आलेस की. तुम्ही आले असं उभं का? नाही ते हे होय ग शेवंता. काय ग अगं तेच मी बसं म्हणायचं नाही. उभा राहायला तयार नाही ती पण बसते. तू का कुठे लग्नाला जायचं ना? बरं शेवंता जरा चाट या. बस सगळं लागलं ना थाऱ्याला? हो लागलं की. पाटलाच्या कानावर घातलं बरं का? मी घातलं बरं झालं खरच.
कसली येळ आली होती बघा अमर पर ती नव तुम्ही त्या टायमाला तिकड कसं काय फिरकला होता असं खरं सांगू तुमच्या पालीवरच निघालो होतो आणि कुणाकडं आता आणि कुणाकडं तुमच्याकडेच चला फटू तसं वय मस्त अगं खरंच काल तुमचा खेळ बघितला आणि एक मोह पडला का झालं बघ म्हटलं तुमचा नाच बघावा गाणं ऐकावं म्हणून आलो होतो वय ऐकसे म्हणता तिकडं काय आहे माझा खरंच खरंच गाणं ऐकायचं तुम्हाला तुमचं खरं म्हणता हे ऐकूनच मुठभर मास आलं बघा अंगावर मग आता कवा येणार कवा येऊ तुम्ही विचारायचं नाही पर कायचा कवा बी आके मग आज रात्री येऊ पुन्हा विचारलं हा कवा बी आके पर आमची एक आठ आहे कंची गाण्याला साथ तुम्हीच केली पाहिजे का आमच्या संग गाण्याची साथ करायला आवडणार नाही तुम्हास नाही तस हा मग झालं तर काय झालं रे बाबा अगं पुरींच्या कळी काढतोय जा बलीच्या येशाला पालीवरले घेऊन येतात खबर ह्याच्याकडे चांगलं बघतो आता अपर झालं तरी काय अहो काय सांगायचं मालक डोंबरच्या पुरी झाल्या म्हणजे काय वाटर पडल्यास माहित्या का रे काय केलं काय केलं काय नाही खोट बोलतो झाडाच्या फांदी संग डोक्याच्या झिंजा बांधीन तुझ्या अरे पडबळागत लोंबायला लावेन पुरींच्या कळी काढतो अरे देऊ का बाजारात रागव नका सर अहो त्याच्यात तर काय पाणी अहो लई खवाट खोबरा हा ये सांगून ठेवतो डोंबाऱ्याची जात आहे माझी भल्या संग भल आणि भुल्या संग बाकड अरे बायका तर बायका धरून कुचलतील तुला हे बघा जाऊन दे हे पाया पडत माफी मागू त्यांची अरे माझ्या कशाला त्यांच्या पाया पड माफ अरे जर का पुन्हा काही नजरेला पडलं तर डोंबारी खेळून जावीन तुला अरे चाल राम राम मालक राम मग अशी मी बघितलं नाही तुम्हाला असं हे सांगायला आलो तू पाटलांच्या कानावर घातले मी घातले लई उपकार झालं बघ काय नाही काय बरं येतो थांबा मालक वय चात्र घेऊन चला ए बकुळे अगं चात्र कर की चहा ठेवलंच की हे शेवटे अगं चहा झाला करे झालंच की आणखी लवकर हा पाटलाच्या कानावर घातल्या तर काय घोर नाही बरं का वय बरं केलं पाटील शांत करण्याचा लई चांगला माणूस बरं का वय हा पेटत नाही ना अशी माणसं काय काय चांगला तू देते असत चहा घ्या कसं झालंय कुणच ठाऊक करताना ध्यान तिकडेच होत ना तुमच्याकडेच होत तुम्ही नक तुम्हाला नकोच अस कसा झालाय चांगला बर चल तुम्ही रात येणार नाही रात गाणं ऐकलं येणार होत ते या की अगं काय कोण परक बर येतो बर काय खेळ बघितला फिर भी तो होते फणी गे मी फिर भी तो होते
मला ऐन्या तू निग ऐन्या तू गुणवित होता मला ऐन्या तू निग ऐन्या तू बहुरूपी तसा बहुगुणी रत्नाची खाणी घेतला न्याहाळूनी काळ जात ठसला ग चक्रपाणी ग चक्रपाणी काळ जात ठसला ग चक्रपाणी ग चक्रपाणी गालावर गुलाबाच शिपलं पाणी ग शिपलं पाणी एक डोळा आणि तेव तेव दोन म्हणजे असं कोडत का बोलता खरं सांगा आवडले का मनापासून मनापासून अहो काय सांगू माझ्या मनात काय आहे ते अहो माझी तर कवटी सरकली हे काय अक्का पैसा कसलं पैसा मग काय गाणं फुकट ऐकायचं धनी असं लाजू नका आम्हास नाही अहो हे काय ही नोट तुमच्या पायाजवळ ठेवते आणि हो जोब म्हणजे तुमच्या ढोलकीचे साथ ऐकले जीव धन्य झालो बा दुसरं काय भवाळू तुमच्यावर पण आमचं एक मागणं आहे अशी साथ मिळाली तर सोनं होईल आमचं येशाला काय म्हणत ना आता सोनं आणि कसलं दुसरं असतंय शिकवण्यानं काय कावळ्याची कुकीळ होत नाही कुकीळा जन्माला यावी लागती तुमच्या ती उपजतच मग सरळी येणार नाही म्हणा की खुळी आहेस बघ मी काय म्हणतो तुला कळलंच नाही अगं फुलानं वाऱ्याला आवाज न द्यावं लागत नाही वारा आपोआपच येतो या बर येऊ का या बर का उद्या उद्या का परवाच्याला बी चला चला आता आणि काय राहिलं माझी आठवण म्हणून तर ठेवा तुम्ही या म्हणजे तुमची आठवण राहिलं हा
आली नाचत नाचत कुणी लाजत लाजत कुणी चंद्रमुखी कुणी इंद्रमुखी आली ठुमक ठुमक भ्रुकुटी का मान मारी नजर बाण तक थै तक थै तक थै आल्या नाचत नाचत मेनका रंभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा आज अवतरली जशी इंद्रसभा आज अवतरली जशी इंद्रसभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा कर्णफुले कानात पातुची कर्णफुले कंठात हिराची माळ रुळे कंठात हिऱ्यांची माळ रुळे नवरत्न कटीवर चमचमले नवरत्न कटीवर चमचमले जशी रविचंद्राची तेज प्रभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा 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 आज अवतरली जशी इंद्रसभा आज अवतरली जशी इंद्रसभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा लख लखाट करीती दोन विजाग लख लखाट करीती दोन विजा दीपविले सुरा अन स्वर राजा दीपविले सुरा अन स्वर राजा ज्वानीने हरविले मदन गजात ज्वानीने हरविले मदन गजा सवनान जिंकले कवि प्रतिभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा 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 आज अवतरली जशी इंद्रसभा आज अवतरली जशी इंद्रसभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा किन्नर गा
जाती सप्तसुरा स्वर किन्नर गाती सप्तसुरा दश दिशा उजळती रंग झरा दश दिशा उजळती रंग झरा देहबान हर पले चरा चरा देहबान हर पले चरा चरा रसपान करी तनक राज उभा रसपान करी तनक राज उभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा आल्या नाचत नाचत मेनका रंभा झकास क्या बात है पकड़ा शेवन तुम्ही दोघी बहिणी म्हणजे वाघिणी आहे वाघिणी ऐक शेवंती खरच का उगीच पिंजऱ्यात कोंडून घेतलंय सर मग काय करावं अगं तुम्ही दोघी जोडीनं थिएटरात उभं राहिला सा तर पैशाचा पाऊस पडेल नुसता पाऊस माणसं खुळे होतील बकुळा एक सांगू काय तुम्ही दोघी चला पुणे मुंबईकडे पुणे मुंबईकडे होय आपण तमाशाचा फडोबा करूया अगं लई नाव कमावशील तिथं काय नाचणार कमी आहे तू नाहीतर काय बघत काय सांगू तुम्हाला अगं मी बी एका फडात होतोच ना लई बघितलं पर तुमच्या जे आहे ते दुसऱ्या कुणाच्यात नाही अगं काय तर या देवाच्या सांगतो अगं कशाला इथे चूल फुंकत बसलायचा तिकडे चला सोन्याचा धूर निघेल तुमच्या घरात अक्का विचार कर की एवढं म्हणत्या तर काय खोट असेल वय मी हमी देतो कशाला रानवाड म्हणताय सर तुमचं शक्ती आहे अगं वाट बघते तुमची अक्का जाऊया अगं पण 2 वर्ष माग त्या कुंडलिकाची पुरी गेली नाही त्यांचं काय वाईट झालं अगं पण आपला म्हातार तरकट आहे त्याला विचारे हो विचार समजूत घाला तिची बकुळा तुला आठवत काय पहिल्यांदा गाणं ऐकायला मी आलो होतो तेव्हा काय म्हणाल काय म्हणाल फुलानं वाऱ्याला आवाज न द्यावं लागत नाही तसाच आलोय मी आता वाटतं हे सुगंध घेऊन लांब कुठेतरी जावं दाई दिशाला हिंडावं आणि हे सुगंध साऱ्या दुनियेला वाटावं अक्का बर विचारून बघतो विचार अगं इथं फुलं आहेत वारा आहे आता सुटायचं बघा मग वाऱ्याला फुल काय नाही म्हणते जाऊ का मी पण म्हाताऱ्याला विचारायचं विसरायचं नाही बरं का अगदी आठवण येईल जातो अरे झालं का ते लावलं ये वस्ती सगळे अगं शेवटे अगं जरा दिवस तरी दाखवते माझ्या मनासारखं होणार मग तर काय बरे शेवंत एक इच्छा विचार नाही हितपात्र दिवा दावलास आणि पुढं अंधारात एकटाच जाऊय मी का तुम्ही म्हंटल तर कडपत्र येईल का झाली शिकवली हो काय टाइम झाला चांद उभं राहिला की अक्षय डोक्यावर आलाय की बर जातो या शिकवणी करते रात्र शिकवणी करतो या हे भवानी उभी का राहिली या चूल भरायला पाण्याचा तांबे घेऊन या बुकुळे जेवय वाढावी
काय ग काय कुजबुज झाली या? काय नाही, एक विचारायचं होतं. काय विचारायचं होतं? नाही, आपलं ते म्हणत होते की ते कोण? ते आपलं गणपतराव. म्हणजे ढोलकी वाल? होय होय. काय म्हणतात ते? काय नाही, ते आपलं हिचं तर सांगत होत. अगं पण काय म्हणत होते की आमच्या अंगात चांगली कला आहे. ती दिसतीयच की पुढे? नाही, पण ते म्हणत होत कि शेरगावात आमचं चीज होईल. आणि म्हणत होत की आपण तमाशाचा फड काढूया. होय ना, म्हणजे पैशाचा पाऊस पडेल. आणि ईज बी कोसळेल एखादी अस. म्हणजे ही शिकवणी चालली आहे घरात का? ह्यात काय वाईट सांगितलं त्यांनी? बघ की, नाहीतरी गावगाव तुकडं मागत फिरणं लय सुखाचं हाय होय. अरे त्या म्हणजे चांगलंच भरून आलं दिसतंय की. काय वाईट भरलं? वाईट नाही तर काय? अगं येड्यानो तो झगझगाट खरा न बघ. अगं आपली हाई सुखाची भाजी भाकरीच करी. अगं तीच कडकडती या का? असं का म्हणतोस? दोन साला माग त्या कुंडलिकाच्या पुरी तमाशात गेले होते ना, मग त्यांचं काय वाईट झालं? बघ की. आणि काय चांगलं झालं ग? आणि काय वाईट झाली या? सांगता मुलखत नाव गाजते आणि पैसा भर रगड मिळाला. अरे अगं शहर गावात पैसा येतो एका वाटण आणि पळतोय दहा वाटण. बड्याचा पूर होय तू. अरे पण त्याला झालं की दोन साल केवढं मुलखत नाव गाजते या मग? आणि किती ते गाजल? अगं रूपाचा महिमा खरा नव जवळ टवटवे आहे तवर लोक झेलत्यात, मागणं कोणी हिंगलणार नाही. असं आडवं लालवर काय बोलायचं माणसानं? नाही तर काय? अगं काय झपाटलं का? काय तुम्हाला काय झपडतंय? एक विचार बोलून दावला तर एवढं फाट फोडलं ग काका, ह्याला नाही पाटायचं. आणि तेच काट अडक भडपाय लागल्यास माझ मग सब गोड बारा टकत कस? आता ग बसा का एकीकडच्या खानपाडा देऊन सांगू? अगं मगापासून दाताच्या खाण्याकडून सांगतोय तर आपलंच कर. पुन्हा बोलशील आता इकडचं थोबाट तिकडे करून ठेवीन का? असं काय बोललो? त्याने एक सुचवलं ते आम्ही मांडलो. आहे का? आता पुन्हा त्याचं नाव काढू नका, नाही तर जीभ हातडी नाही एकाची. का असं काय वंगळ केले त्याने? का नाव काढू नको? काय केलंय? भादर चांगला नाटक रचत होता की मीच गाफील राहिलो ही चुकी झाली माझी. वा न भादर वा. काय गय त्या दिवशी आग इजवायला आलता का लावायला? ढोलकी वाला पुन्हा पाय ठेवू देईन का इथं? अगं चांगली जन्माच्या तल घडवीन त्याला जन्माची. डोंबारी म्हणजे काय वाटलं त्याला? पुन्हा तो इथं दिसला तर याद राखून ठेवा साळ काय यानो. बरोबर रगड झालं, जीव मोर बघू ना आता. जीव झिंज्या फकड्यानू गिळा तुम्हीच. तो भाई फिर अपनी बात पक्की? फिर एकदम से पक्की. देखो अगर धोखा हुआ तो अपने से बुरा कोई नहीं, क्यों वापरा? काय बोलणं झालं काय? अक्षी बोला फुलालाच गाठ पडली म्हणायची. अहो कालच त्या पुरीच्या संघ बोलणं केलं आणि आज तुम्ही आला सर. लेकिन लड़की अच्छी है क्या? अच्छी? अहो एकदम फर्स्ट क्लास. असल्या पुरी तुम्ही कधी बघितलेच नसतील. आणि अशा नाश्त्यात भेंगरेवाणी कि बघणाऱ्याच्या काळजाचा पार मासाच व्हायला पाहिजे वाळूतला. आता का भया? होय तर ग भया. अरे पार गलबलून टाकतात. असो म्हणजे त्या सोनाबाईचा काटाच वसुतील म्हणा की काटा? अरे पार मोळा मोडतील मोळा. पार कच्च खाऊन टाकणार तिसनी. अच्छा तर मिलाव हात में हात. पक्की बात? एकदम. होय पर गणूजी पंत तुम्ही आजच्या रोजात येणार ना? बाकी तर सोनाबाईने तुला अनुभव दिला ते बरं झालं बघ, नाहीतर तवा तिची कड घेऊन लई हेंद कळत होतास. आपोगीच काम येलेला मार तसा चुकलं की आमचं. बर मग येऊ आम्ही. होय पर गणपतराव तुम्ही आठ रोजात येणार आम्ही धरून चालतो. अक्षी घट अगदी घट धरून चाला. सिमेंट कॉन्क्रीट वाने Thank you.
शपथ का आपली थट्टा करतोय आईच्यान सुटले मग सुटले कुठे कुसवाकडे उभी आहे बरे बघ तू चल मर मी आलोच काय झालं हे काय आलंच नव्हतं का बर मी चलतो आता अरे जरा थांब की आता काय माझं काम झालं की येतो मी आता चालतीस बोकळा माफी मागाय आली काय मनात म्हणला असेल काय म्हणणार नशीब नका असं उदास होऊन बोलू आम्ही तरी काय करणार म्हाताऱ्याच्या डोक्यानं भलतच घेतलं आणि रात्रीत ना मुक्काम हलवला तुम्ही येऊन गेला असेल नाही काय सांगू बघू ते मोकळं देऊळ बघितलं आणि काळजाचं ठोकच बंद झालं माझ्या काय योजलं तर मनात आणि काय झालं खरंच आमचं चुकलं आम्ही तिच्यावर पाचार न करताना तुम्हाला सबूत दिलाय तुम्ही सबूत दिला असा मी मात्र तोंड कशी पडलो म्हणजे समजा घोटाळा झालाय काय झालं तुमच्या बेतावर आखणी केली होती सगळी 8 दिवसात येतो म्हणून सांगितलं होतं काय करणार आता काय बट्टा लागलं म्हणायचं त्या दिवसापासून तर शेवंतानं हातरूनच धरले हातरून होय 3 दिवस झाले नुसतं तापानं फणफणते नाही मनाला लावून घेतलं होती ना कुठे आहे तळ तुमचं हे काय नदी शेजारीच आहे चल मी येतो तिला बघाय अहो येडक खुळ का म्हाताऱ्यानं बघितलं म्हणजे काय करणार आहे तसं नाही मग म्हाताऱ्याचं डोकं लई वंगाण आहे बघ तू येणार आहेस का मी एकटा जाऊ आपण जरा माझं ऐक ते काय नाही चल मला घेऊन चल तुम्ही थांबा इथे का म्हाताऱ्या का बघते मग असलं ना तुम्ही तुम्ही इथेच थांब बर बघ येऊ का शेवंता शेवंता ए शेवंता अगं बघ तरी कोण आले ते शेवंता अगं खुळे डोळ तरी उघड शेवंता ए शेवंता ए तुम्ही तुम्ही इथं कसं मुद्दाम आलोय तुला भेटायला आता कसं वाटतंय तुला मी नाही ते बघून ढोली छिरलात जरा सरळ बोलायचं तुझ्या संग होय होय का काय तुमचं पातक केलंय मी काय खोड मारलं का मांजार बालविगत मुळालाच लागलायस की आणि नाक उडवून बोलतोस ना अगं तिथं घुस लागली म्हणून हिथं आलो तर हिथं योगीला पाठी लागलाय माझ्या काय पाठी लागलो मी काय पुरीतली फूस लावायला लागलायस माझ्या काय वाईट शिकवले तमाशात नाताय घेऊन जातो रस्त्यावर भीक मागण्यापर्यंत चांगला आहे की ते सोनं होईल सोनं अरे पण तुला काय काळजी दागिने करून अंगावर घालायचं आहेत का तुला नाहीतर काय घरात कुजून काय कंपोस्ट खत घालणार आहेत काय त्यांचं गुमान जातोच का टाळक फुडू इथं एकाची दोन भकलं करीन दोष घ्यायची असलं लय बघितल्यात गाठ डापरू नकास लय चौकुनात बोलतो यार वय वय बोलतो काय भीती आहे काय कोणाची यायचं ढुलकी वाल्याच्या काय करणार आहे अरे जाऊ तू तुला काय करणार आहे अगं कुराण कुठे आहे माझी कुराण कुठे बाजूला हो काय माझी कुराण खांडोळी करतो तुझी अगं सोड त्याला येऊ दे बघतो की काय करतो ते मी बी काय मांजराचे पोटच नाही तुमच्या पाया पडते हात ओढते पदर पडते वाचला पुन्हा यांच्या वाटेला जाशील तर याद राख शेवंता ए शेवंता
शेवंता जरा उठ बे उठ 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 शांत उठ धन दोन घोट मार के चिके मजे खान जाए अंताप ले गे बे नको ग अगं असं काय करते कालच्या पासून काय बी खाल्लं नाही दोन घोट मार गे तरी गे घेवा शहाणी माझ घेवा घेवा अक्का काय असं किती दिवस झिजून मारायचं ग बा तर काय ऐकायला तयार नाही खरंय बाई अक्का आपण जाऊया का खरंच इतनं निघून गेल्या बघा यातनं सुटका येईल असं काही वाटत नाही आपण असं करूया उंदे देवाला कौल लावून बघूया खरंच होय कौल लावूया खरंच लाव चल घे दोन गुट घेऊ घे ग असं नको चांगलं होणार असाल तर उजव्या बाजूचं फूल पडू दे तूच वाढता त्याच वाटणं जाऊ शेवंता पाय पडू बाई उजव्या बाजूचं फुल पडलं अगं देव पाठी राखाय आपला शेवंत आता निघायचं पाय पतंगे अजून कशा आला नाही या येळपत्री यायला पाहिजे होती अरे मग काय कस बीस खाल्लं का काय त्या काय त्या कुठं त्या बघ त्या या लागल्या अगं सुट्टा लवकर ड्रायव्हर साहेब इंजन सुरू करा करा सुरू सुटा सुटा लवकर बोला मला की लवकर चला चला ड्रायव्हर साहेब अगं बकुळे हे बनता म्हणजा माझ्या पूर्वी कुठे दिसल्या का नाही बा अन्ना दीर मी नाही शंकर अरे वाईज इकडे अरे माझ्या पूर्वी कुठे दिसल्या का नाही बा सकाळ नजरच पडल्या नाहीत त्या अरे पाहिलेत बी नाहीत असं गेल्या कुठं कोणा आल्या गेल्यानं बघितलंस का तू नाही बा शंकर्या पुरीने गळा कापला बघ काय म्हणतोस त्या ढोलकी वाल्याचीच करतो मला दुरून फेकड्या गत पळून जातोस काय अरे जाऊन जाऊन कुठे जाशील तू खुशाबा डोंबारी हाय मी असा दावा साधतोस काय अरे साता पात्राचं वर आणीन तुला अरे कुठे जाशील बागा तू बायात बेडे ठोकतो तुझ्या खेळा हात झाला तुमचा आमचा झाला बदाम दोन बदाम दोन बदाम दोन बर हा गे राणीचा छप्पू आणि ही उतारी बापूराव आणि आता पतंग राव असू दे अरे एवढा चिडतोच कोण गाणं होणार नाही आता खालचं पान का बघतो हा खालचं पान का बघतो खालचं बघितलं पण तुझं काय जाते आता का बाया ह्यो काय वाणवा जाऊ दे रे बघ की चल लुगडी बघा बरं थांब माहिती मी बघते काय तुला काय बाई कशा लुगड्याचं कळत काय पण चांगलाय बघ वा वा जर किती आहे बघ दोन्ही लुगडी कशी स्टेजला खुलून दिसतील बघा काय बापूराव खुलून अरे बिजलीच्या उजेडात नसतील झाकमक करायला लागते ना ते झालं रे पण ह्यासनी पसंत पडायला पाहिजे का नगर हा एक शेवंता आमची पसंती आणखी निराय हाय आहो
जे तुम्हाला पसंत ते आम्हाला पसंत नाहीतर काय कर हा तसं ना कोण कोणची निवड करते करा बघू म्हणजे आमची परीक्षा मांडली अजून तसं ना होय कुणाला कंच आवडेल हे आपलं माझ्या मनाने घेरले सांगा बघू कुणाला कंच आवडते ते का आणि दोघींनी बी एकावर वाट ठेवलं तर अरे असं कसं होईल बापूराव अरे दोघींच्या बी आवडी निवडीत काय तर फेर असेलच की असं म्हणतोस मग करा ग बायानं निवड सांग शेवंत तुला कोणतं आवडलं जा मी तर आधी सांगू वय बघ वय अगं तू धाकली आहेस म्हणून पहिला चानूच तुला सांग बरं कोणतं आवडलं सांग मला की नाही अक्काच्या पुढ्यात आवडलं आणि तुला ग बाई खरं सांग सांग मला की नाही शेवंताच्या पुढ्यात आवडलं दोघे भी फसला सा म्हणजे अक्काच मी घेतलं वय अक्काच तू घेतलंस आणि म्हणजे मीच घेतलं वय आम्हीच फसलो म्हणायचं आता तू बदला बदल करून घ्या बघू ते का अरे त्यासनी जे आवडले ते घेऊ दे बर का उद्या आपली पहिली बारी आहे पहिली बारी म्हणजे सलामी समजायची सलामी म्हणजे पुढच्या सामन्याची ग असू द्या असू द्या नव अग ही चाचणी समजायची चाचणी म्हणजे त्याचं असं आहे बकुळा ही नवमी परीक्षाच म्हणायची आणि बरं का शेवंता अशी अवघड लागत उभं राहायची नाही बरं का अग अशी चणूक दाखवायची अशी चणूक दाखवायची की नुसतं बघत राहार कसं नाचतय ते काय ते देवाची पाया पडायला लागते अगं असली राहून दे राहून हा चक्का सजला सा अक्षी दिष्ट काढून टाकावी अगं दोघींची पातळ बी सारखीच गळ्यातलं दागिन बी सारखंच हा मातुरी एका गोष्टीची उणीव आहे कोणची अगं तुझ्या बोटात आणते आणि तिच्या बोटात कुठे आहे तिच्या पोटात असली काय आणि माझ्या पोटात असली काय एकच अगं बोलत काय बसलाय चल की बारीश टाइम झाली थांबशे माझी अंगठी घाल तुझ्या पोटात तुमची काहीतरी अगं काहीतरीच काय घाल म्हणतोय तर बोट कर पण तुमची अंगठी मी कशी घालू मग त्याला काय होत घाल अरे मोठ्यांचं ऐकाव काहीतरीच तुमचं असू दे शेवंत साहेब लोकांची ती पद्धत आहे ठाऊक आहे का तुला कोणची नाही ठाऊक नाही अगं त्यांच्याकडे लगीन ठरल्यावर अशी अंगठी घालतात बोटात असं म्हणून तुम्ही माझ्या बोटात अंगठी घातली होय होय का काय नाही नाही तरी पण काय नाही उशीर झालाय अगं डाव्या डो
सोडून घातला नजर काताचा हो खडा राजसा घ्यावा गोविंद वीणा राजसा घ्यावा गोविंद वीणा केला पुढती हात अदबिन केला पुढती हिरवा शालू हिरवी चोळी भरला हिरवा तुळा राजसा घ्यावा गोविंद वीणा कसा चोरून बघतोय मेला गा कसा
चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला गा कसा चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला गा कसा चोरून बघतोय मेला दर लावून होते मी नात आजूबाजूला कोणी बी नव्हत अशी चोळत होते पाठ ग अशी चोळत होते पाठ अन हळूच खिडकीत आला कसा चोरून बघतोय मेला ग कसा चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला गेले होते मी जत्रा मंदिर गेले होते मी जत्रा मंदिर याला कशी लागली वर्दी गर्दी बघून साधली संधी गर्दी बघून साधली संधी धक्का दंडाला मारून गेला कसा चोरून बघतोय मेला गा कसा चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला गा कसा चोरून बघतोय मेला धक्क्यात जादू भरली काय धक्क्यात जादू भरली जशी अंगात बिजली फिरली सुरी नजराची उरात शिरली ग सुरी नजराची उरात शिरली तुकडा काळजाचा काढून नेला कसा चोरून बघतोय मेला ग कसा चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला ग कसा चोरून बघतोय मेला कुठल्या कुठ मी पडले फशी बाई कुठल्या कुठ मी पडले फशी डाव्या डोळ्यान घोटाळा केला कसा चोरून बघतोय मेला ग कसा चोरून बघतोय मेला कसा चोरून बघतोय मेला ग कसा चोरून बघतोय मेला का आप थांबवू नका
तुम्ही थांबवू नका, गोराळला थांबवू नका। तासा तासाला मांदण भरू दे, तासा तासाला मांदण भरू दे, काहील लांबवू नका। हो थांबवू नका तुम्ही थांबवू नका, आहो थांबवू नका तुम्ही थांबवू नका, गुराळ थांबवू नका। तुम्ही गावच पडकरी मोठ, राखून ठेवा कोल्हापुरत, राखून ठेवा हो कोल्हापुरत, रंगल्या उसाची मोजणी करा, रंगल्या उसाची मोजणी करा, गावकरी जमवो नको। नका हो नका हो नका हो नका, थांबवू नका तुम्ही थांबवू नका, आहो थांबवू नका तुम्ही थांबवू नका, गुराळ थांबवू नका। मग जाऊन सांग त्या सोना चिपरीकरणीला, म्हणावा गणा ढोलकीवाला स्वतःच्या पायावर उभा आहे, या म्हणावा आमने सामने, आता होऊन जाऊ दे। साहेब तू बघा हरामखोर, आणि त्या माझ्या पुरी पकडत असली तुम्हाला अटक केलेली आहे, घ्या ना पोलीस स्टेशनला। गणपतराव तुम्ही पण चला, तुम्ही थांबा सर्वजण इथे। आला आलो की काय आला एवढ्या फिटली का हो, कुणी बोलवलं पाठवलं होतं, कोण मुराळी फाडला होता? हे सोनाबाई सोनाबाई आधी साखर वाट मरती मी का, तू आलास म्हणून? अरे लुबऱ्या कुत्र्या पुन्हा आलास का माझी पाय चाटायला? अगं माझी बातमी तरी ऐकशील का नाही आधी? बातमी कसली बातमी? अगं मूर्तीनी कानाला पोलिसांनी धरला की वय, अगं तिनं म्हणून पुरुषनी पळवून आणलं
आणि पाक नेल सगळ्यांनी चावडीवर मारतीने. खरं सांगतस? आता काय खोट सांगतोय तुला? अगं रातचीच गोष्ट. अगं बारी संपायला आणि अटक व्हायला एकच गाठ पडली, पाक सगळा इस्कुट झाला मार्गीने त्यांच्या बारीचा. काय बी करा, पण निदान जामीन तरी गणाल सोडून घ्यायचं बघा. तेवढं उपकार करा अब, आमच्या काही तू वळकी पळकी आहे तर. ये बात नहीं, जामीन कभी भी दिया जा सकता है. बरोबर, लेकिन वो गणाल लड़कियों को जो भगा के लाया. तसे नाही, अब ते आपल्या खुशीने आले त्याच्याबरोबर. अच्छा, फिर तो लड़कियों की उम्र क्या है? थोरली आहे बघा 20-22 वर्षाची, आणि धाकली काहीतरी 17-18 वर्षाची आहे बघा. तो झगडा खतम रहता क्या है उसमें? वो लड़कियां कोर्ट के सामने साफ साफ कह दे कि वो खुशी से उसके साथ आई है और शादी करना चाहती है. साहेब, आम्ही आमच्या खुशीने निघून आलो, आम्हाला नाही गणपतरावाने पळून आणलं. आमचा बा खोट बोलतोय. अस, तुम्ही दोघी खुशीने आला, पण का आलात? आम्ही लगीन करणार आहे. लग्न? अहो, दोघींना लग्न कसं करता येईल बरं एकाच माणसाशी? बोला, तुमच्यापैकी कोण लग्न करणार आहे त्याच्याशी? मी लगीन करणार आहे त्यांच्या संग. अग काट्यानू चांगलं पाम फेडलं था माझं. सरकार घ्या आणि तोंड गोड करा बर. आम्हाला र तुला तुला नाही मिळायचं का? आम्हाला तोंड नाही खायला. हाय की नुसतं खायला, पण बोलायला कुठं? आणि लढाईच्या टायमाला राजीनामा देणार तू का ग? कोर्टासमोर गणपतराव संघ लगीन करतो म्हणून सांगायला एवढी लाजलीस का? बेरे बेरे, आम्हाला नको तुझा पेढा. नको तर नको. ए उगीच बांधू नका. शेवंत, ते माझ्यातले द्या. द्या तुमच्यातलाच द्या. ठीक आहे बकुळा, ही तुला पेढा. हा, तू घरी भात दरी नाही. दहा लोकांसमोर सपट सांगितलं ना की गणपतराव संघच लगीन करणार म्हणून. शेवंत, त्याने नाही दिलं तर नाही देऊ दे. आपण दोघे मिळून वाटून खाऊ. हा अर्धा तुला, हा अर्धा मला. अगं तू नवा तिला पाठ येऊ. बाहेर रुपये घ्यायचा तुला नवा. अक्का तुला बोलू त्यात. ए तू कुठे चाललीस? हे दोघेच मिळून म्हणजे एकच वय. बरं लावणे कांची म्हणायची. अगं म्हण कांची तरी. आव पावना आय गय कांच. राम राम पावना तुम्ही नाव सांगा हो नाव सांगा. राम राम पावना तुम्ही नाव सांगा हो नाव सांगा. Thank you.
लगीन ठरल्यावर अशी अंगठी घालतात बोट मी लगीन करणार आहे त्यांच्यासाठी काय असेल वळत बघ विचार करतेस विचार नाही अंका हो तुम्ही कसला विचार करत होता मी होय माझ्या डोक्यात सवाल जबाब सुरू झाले बघ सवाल जबाब एवढंच आहे अंका हो अंगावर काहीच कसं घेतलं ना आता मुद्दाम वाऱ्याला पडलो कामरून आणि कशाला आजारी पैसा आहे वाटतो आणि समजा पडलो तर बघणारी माणसं आहेत सेवा करून घ्यायची हवस आली म्हणा हसताय का पाठच गार वारू लागून अंग धरलं तर अगं मग धोतराचा सोग आहे की घेतला तोंडावर ऐकाय ना ऐकाय शानच आहे थांबा कामरून घेऊन येतो अगं पर थांबा म्हणते ना अगं दिघ माझे अंगाव काय ती झोपतो की अगं हे काय पाय दाखव म्हणते ना का आता एकच काम फक्त राहिलं म्हण की काय एखादं पाळणं म्हण चला अगं तळव किती बरं माहिती हो तुमचं अगं ते हे ना आपलं त्यानं पाहायच होते तुमचं अगं बर म्हणजे शांत झोप लागली बर आना
रात्री झोप आहे ना म्हणून थोडस पायला तेल सोडते. अगं मला उठवायचं नाही रे. आण ती बाटली इकडे मी चोळते पाय. अगं तू कशाला, तू झोप मी पाय चोळते त्यांचे. शाणी फिसकी, मी झोपायचं आणि तू पाय चोळायचं रे. आण बाटली इकडे. बर चल आपण दोघे मी पाय चोळ. म्हणजे दोघीचे दोघी तेल चोळणार का काय? म्हणजे अगदी कृष्ण देवा झालं म्हणा की. बरं आता गप झोपा. आणि पुन्हा आले का अंग थोडं घे ग. शेवंता उद्या कोणचा वार आहे ग? उद्या आज सोमवार. उद्या मंगळवार. उद्याच मंगळवार आहे. मग आपल्याला उद्या मरगायला जायचं बघ. मरगाय का ग? मी एक नवस केलंय नारळ फोड म्हणून. अक्का कस माझ्या मनातलं बोललीस बघ. म्हणजे मी आधी एक नवस केलाय. बस का? म्हणजे आता राहताना मी ऐकलाच. अगं उपाय तुम्ही आणखी कसलं नवस मागून घेतो? आता झालं की सगळं मनात बघत पतंग्या. अरे झालं की नाही तुझं? झालं आलोच नव्हतं का? किती उशीर. सराप कट्टा कोणच्या बाजूला आहे? सराप कट्टा नाही एखादा सोनार तुझ्या ओळखीचा आहे. सोनार? अरे जरा असते बोलके. एक डाग बनवायचाय. होय तो कसला? एक डोरलो बनवायचाय. डोरलो? होय. आणि ते कुणासाठी? हाय कुणासाठी तरी. आपण कुणासाठी सांगशील का? नाही आताच नाही सांगायचं ते. बर कोण ओळखीचं सांग बघू तुझ्या. आता त्याला ओळख पाळख पाहिजे कशाला? दुकानच मांडून बसलेत ना म्हणती. आपण कांच्या बाजूने ते तर सांगशील का? नाही त्याला ह्या आलीने गेलं पाहिजे. मग चल बघू. जीव झाला येडा तुझ्या पाय ग तुझ्या वाचून करमत नाही. जीव झाला येडा तुझ्या पाय ग तुझ्या वाचून करमत नाही. काव कुणा पाय झाला येडाजू सांगू. हा एक येडी. अस कोणती? नाजूक पांद्याची. चवळी सारखं नाक. काळभोर टपोर डोळ. लाल लाल गुलाबी गाल आणि हनवटीवर काळा तीळ. तिच्या अस मग ही घ्या अंगठी आणि घाला तिच्या बोटात. अरे थांब की. का? अंगठी बोटात घाला म्हणालीस नो. मग घालतो की बोटात अंगठी. जा साहेबाच्या चालले ते पसंत नाही तुला. पसंत? पसंत नसायला काय झालं? मग जे साहेबाला पसंत ते मडबिनीला पसंत असणारच की. खर शपथ. तुमच्या गळ्याची शपथ. आऊ दू दू तू जाईल की. झालं का नाही अजून? झालं की. काय एवढं मागत होत? काल रात्री सपन पडलं ते खरं भाव. कसलं सपन? सांगन का होते. अगं झालं का नाही सांगतो तुझं? मी पडदच ना घालून येते. तुमची गाडी काल येत. तुम्ही काय मागितलंय? धरलेला हात असाच हातात राहावा एवढेच मागितले. वाटेल किती बघायची माणसं. अगं शेवंता अगं दोन वाजले की. दोन? मग खरंच दोन वाजले की रे? होय की. कशाला वाट बघताय तिची? जाऊ दोघी बिजू. शेवंता जाऊ तू जेवून घ्यायचं. अक्का
तू जाऊ जा, मी बसते त्यांची वाट बघत. अगं मी एक बसली नव्हतो त्यांची वाट बघत, तू आणि कशाला जा जेवण घे जा. शाणी थाईस की त्यांच्या अगोदर मी जेवू. तुझी दोघींची चढावडत लागली म्हणा की वाट बघण्याची, बसा वाट बघी. अरे बसा काय, चार ठिकाणी बघून तरी येत असली. हा चराय सोडलेलं जनावर आहे ते, वाट चुक नाही तर दुसऱ्याच्या पिकात घुसल म्हणून त्याच्या मागणं जाऊ ते. ठीक आहे, आलंच नव्हतं का पतंग ठरवून आलो बर का. होय काय मर्दा, अरे ह्या इकडं वाट बघायला लागल्यात, तू तिकडं काय लगीन बिगीन ठरवून आलास काय. कसलं येणं आहे तुमचं, तुमच्या पाया अजून जेवायची थांबली आहे ना. हो मी एक थांबले तर थांबले, शेवंत मी थांबले ना. बस का, अगं आपल्या त्या सोना चिपरी करण्याकडे गेलो तो, तारीख ठरवून आलो. पतंग 20 तारीख ठरली बर का सामन्याची. हे राहू दे, आधी जेवून घ्या. तर कसलाचे होतोस मर्दा, तानभूक पार हरली आहे माझी का. हो आज बारी आहे बर का आपली. बरं चला आता अगोदर जेवून घ्या मग बारीचं बघू. चला बर का शिवंता, चांगली झनापण झाली पाहिजे. झनापण कसली, आपलं सामन्याचे जेव आता पुढे बघून. जेवतो जेवतो बाई जेवतो, नाहीतर दोघी दोन्ही बाजून येऊन घास भरायला कमी करणार नाही. आमची कोणी केली तुम्ही केली. छान आता मी बसते ग ह्याच ताटात. अगं ते ताट कशाला घेतलंस, दुसरं ताट घे की. असू दे, काय होते ग त्याला. अगं पण चांगलं ताट घेऊन बस. घेतलंय आता, तूच घेते दुसरं ताट. मग मीच कशाला दुसरं ताट घेऊ. आण इकडं, आपण दोघे एकाच ताटात बस. बरं असू दे. अगं शेवंता, अगं झालं की नाही तुझं. झालं किती योग्य टाइम झालं ना बारीचा. अरे पतंग काय टांगे सामान ठेवलंच नाही तो. हे काय टांग्यातच आहे ना. हो अरे टांगा चल. अगं शेवंता लवकर आवड तुझं. किती वेळ येणे घालायला ग. आपलं तर येणे वाला चांगली येणे टाकतच नाही. आता काय झालं येणेला, कवीच आपली काहीतरी मिस्टेक काढायची. बघा की कसली रोडकी येणे, येणे कशी गजबार पाहिजे होती. एवढंच नव मग थिएटरवर आणून देतो की फर्स्ट क्लास तुला. खरंच अगदी बघा हा काय येण्याची बाप. चल काय बघू. काय नाही का, आम्हाला दावाच नाही. नाही हाय आपले गंमत आणली आम्ही. मग दावा की गंमत आम्हाला. ते दावा की दावा दातू की. मग दावा बघू येणे येणे. होय येणे आणले ते. हे काय एकच येणे. होय आता काय म्हणावं तुम्हाला, एवढं बी समजत नाही तुम्हाला. माझ्यासाठी येणे आणली शेवंताला काय वाटल बर. हे शहाणच आहे. बरं आता उभं राहू नका बघू. शेवंताला येणे आणा जाव. हा जाव म्हणते ना बाहेरची टाईम म्हणून म्हणते जाव. तर अहो आता शिट्टी माझा बघाय का जाव म्हणते. तर आता
तंग्या काय अरे एक ताज्या पाण्याचा इडा तरी करून दे मला इडा कोण बांधत बसतोय मग मी इडा आहे ना आपल्या गणपतरावर जवळ मग गणपतराव नाही आलं तो वाटतं आता ही चिट्टी एवढी आहे हे शेवंत हो काट पाणी किती की चिट्टी झाली ना बस हे सोना आता पण काय कर खातो सी चलो कशी तू आली सर ए नाच्या चला पहिली बारी आमची आहे चला या बारीचे पहिली बारी आमची आहे अगे कुणाला दम देती तू कुणाला दम देती तू कुणाला दम देती बोलणारला कशाने म्हणते सोना वाचून बघ आम्ही वाचलाय बोर्ड तुला वाचा येत असेल तर परत वाच वटवट तुम्हाला काय विचारत असेल ते कंत्राटदारच विचार आमच्यावर वाद घालायचं आली आली
लौंगी मिर्ची कोल्हापुरची ही चत भर लाय लय झटका, लौंगी मिर्ची कोल्हापुरची ही चत भर लाय लय झटका, खिशाला कटका जिभल कटका राग नारीचा लय लटका, दरदाम पुस्ता बरस दिसता, दरदाम पुस्ता बरस दिसता, खुटकन हसता गाली हो आली आली भाजी वाली आली हो, आली आली भाजी वाली आली हो, भाजी वाली आली। पंढरपूरची मसाय घरची, पंढरपूरची मसाय घरची भल्या पाटची धार पिलली, दयाच गाडग हो दुधाच मडक ताकान चवली लडवडली, दयाच गाडग हो दुधाच मडक ताकान चवली लडवडली, डेरा घुसलून लोणी घुसलून, डेरा घुसलून लोणी घुसलून, दंडात चोळी उसवळी, आली आली दूधवाली आली हो, आली आली दूधवाली आली हो, दूधवाली आली। अगं तू आता इथं कशाला बोलतीस, तवा बघू की सवाल जबाबाचे वेळे हो मंडळी। राम राम। येत्या 20 तारखेला म्हणजे हे शनिवारी येतो बघा, तर तवा सवाल जबाबाचा मोठा सामना आहे। एका बाजूला ही शेवंतन बकुळा आणि दुसऱ्या बाजूला ही सोना चिप्रीकरण हे चिप्पड, तर सामना लई चुरशीचा होणार आहे। तेव्हा तुम्ही सगळ्या मंडळींनी निकाल देण्याला यावं, एवढे आपले आमच्या पार्टी तर्फे तुम्हाला सगळ्यात येईल। या राम राम। काय पाहिजे आपल्याला? बघ बाई तुला काय पाहिजे ती? पटका। पटका साधा का जरीचा? चांगला जरीचा दावा की। अरे त्यांना पटका दाखव। हे पटका कोणाला गे? सांगते तुला मग, डाळिंबी वानाचा दाव कर। चांगला 4 कलरचा दाखवतो, कोणता पसंत पडत तो घ्या। हे तुम्ही बनी बनीने काय ठरवले अग? म्हणजे तू आज पटका घेतिया, परवा बकुळीन डोरलं काय टाकलं? डोरलं डोर काहीतरी सांगते तुझी शपथ, आम्ही गेलो होतो नका बरोबर। मग त्याचं असं असेल, मला एकदम चकित करायचं ठरलं असेल तिने। म्हणजे तुम्ही दोघी बनी बनीसनी आम्हाला चकारे ठरले म्हणा की तिकडे सामना झाला की इकडे लगीन। बोलतोस बघ काय करतेस रे? काय नाही, बस पान खातो। अरे मी तुला त्या बकुळ्याकडे जाऊन अंदाज घेऊन ये म्हणून सांगितलं, तर तू इथं पान खात बसलायस। सामना 2-4 दिवसावर येऊन ठेपला ना मग। होय बाई, अगं त्या पोरी लई तयारीच्या। अवघा आपल्या 4 चौघाचे देखत आपली फजित नग कस फजिती। अरे जा असलेलंही बघितलं फजिती करणार, फजिती कर। उगाच आपलं सावध राहावं म्हणून तुला सांगितलं। जा जा उठ। जातो की बाई, पान खातो की? आता उठ की लवकर। झालं की बाई, उठ उठ उठ। काय कामाला काय सोना इकडे ये। अगं गणपतरावाची शेवंत आली। शेवंत अत्तू बाजून उभी राहा, तुझी गंमत करतो बघ। काय शेवंता, नाही म्हणजे इकडे कोण इकडे निघालीस आणि तू इकडे कोण इकडे? आता का बाया, हा ग आमच्या सोनाचं घर नव्हतं कोण आहे रे बापुरा? शेवंता अशी बाहेर का उभी आज आहे की? नाही लय उशीर झाले, जात आता काय करो? अगं लांब मुंबईला जाणारी एक्सप्रेस रेल्वे ती सुद्धा थांब थांब थांबत जाते आणि बाईस तुला ते काय काय झालं ग? पण नाही रे बापुरा लई येळ झाली, जाते ये शेवंत। अगं वैर बोर्डावर इथं घरात काय केलंय? ये जरा घोडभर चहा घेऊन जा। ये ये। अगं लय बी मिंत्या करून घेऊन ये, आम्ही इथं काय तुला बांधून बिंधून घालणार नाही। ये चल।
अग राहू दे ज्या वाईट घे आणि मग जा की असं काय करायचं ती येड्या बस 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 बापुरा जरा चहा सांगा की चिमणे चहा आण ग बाहेर काय खरेदी केलं ग शेवंता दुसरं काय असणार नवी पात्र असतील सोनाबाई सामन्याची तयारी आहे बर काही असं नाही र पात्र नाही पात्र नाही मग काय आहे ग मी सांगतो घे पात्रच होय होय नाही पातळे नाही मग काय दाबू दाब की काय बघतोस पटका आहे पटका आणि तो ग कोणाला त्यासली त्यासली अगं मग तुला लाज आहे काय झालं आता बकळीने एक लाजलं तर चालेल पण मी येऊनी कशा बाई लाजायचं घेऊनी कोण घेऊनी सोनाबाई आता तू सांग तिला अगं शेवंता भणीचा नवरा तो मेवणा आणि मेवण्याच्या बायकोची भण ती मेवणी कळलं अगं तुझ्या बहिणीनं त्याच्या संग लगीन लावल्यावर तू त्याची कोण झालीस काय काहीतरीच आता काहीतरीच अगं काहीतरीच काय शेवंता तुझ्या बहिणीनं कोर्टात सांगितलं ते काय खोट आहे होय तर नवरा बायको नाही तर कोण आहेत ते तर काय कोर्टात सांगितलेलं काय खरं आहे होय कोणीतरी एकीने सांगायला पाहिजे होत म्हणून सांगितलं अगं जा जा लगीन झाल्या जमाय तू काय सांगतेस नाही नाही हे खोट आहे चिमणे चांगा आणखी गे लवकर असं काय घे बाई घे वैस फुकून ते बर का गरम आहे बाकी लोक असं म्हणतात ते काही खोट नाही काय असं म्हणतात नाही सांगत का सांगा की म्हणतात बाई बघावे नाल्यावर खरंच तिष्ट काढून घ्या काहीतरीच बोल नको पोकळा कोणच त्या लावले त्या का नाही माझं मन एकदम केवड्याच्या बनात जाऊन आलो अगं मस्त का तर शिरला असं एकदम मस्त का शिरला केवडा तर आणि कळलं की ना का एवढं केतकीवर भाळत होते बरं लवकर कळलं म्हणायचं काय इकडे या काय हुकुम आहे सरकार स्वारी हुकुम नाही कसला तुमच्या हातानं आज मला कुकुला मी कुकुला होय तुम्हीच कुकुला तुमचं कुकवाचं बोट माझ्या एकदा कपाळा लागलं म्हणजे माझं सोनं झालं बघ मग काय बी अशा राहिली लाव लवकर लाव अगं पण मी पाटीला डोळे नाहीत माझ्या घ्यावर संग कवटाळू का ग बाई एवढं नाक मुरडायला काय झालं
काटाने पर पड़तो तुझे अगर तू बिया पडलास ग तू जे दाव नाही ते दावलेस एवढं पोट दुखत तर पाय ना माझं तर मांजर कधी आवत कशाला अगं हाक आहे माझा हाक तुझ्या गत नाही उष्ट म्हणत नाही खरकट म्हणत नाही दुसऱ्याचं ताट पुढ्यात ओढून घ्यायला लागलीस काय लाज लज्जा आहे का नाही कुणीकडनं थोरली झाली आहेस हा अगं काय बोलायला लागलीस अगं जीवाला हाड आहे का नाही तुझ्या अगं कसं असेल तुझ्या वागण्याला काय तातंत्र उरलाय का काय चुकलं ग माझं काय धावायचं का ज्याच्या गळ्यात हात घालून गुलगुल बोलत होतीस त्याला विचार की का त्यांचं नाव मध्ये कशाला घेतेस त्याला बोलायचं अण्णा आहे अगं मला नसायला काय झालं खाली मान घालून बसल्यास त्यातली तोंड आहे की नाही बघ का काय म्हणते सांग बघू का असं तोंड मिटून घुमेगत गप का बसला बोला की आता बोला जरा कंठ फुटू द्या सांगा का अंगठी घातली होती माझ्या बोटात मला नव्हती म्हणून द्यायला ती का उसनी दिलती अंगठी घालताना काय बोलला होता लावा ती रेकॉर्ड फोनवर आणि ऐकू दे माझी भन मला सांगितलेली साहेब लोकांची चाल रीत सांगायला लगीन ठरल्यावर अंगठी देण्याची रीत आहे धावा एवढं सांगून तुम्ही माझ्या बोटात अंगठी घातली पसंत हाय का नाही हे विचार हे काय सगळं नाटक चाललं होत तो अंगठी का चार अंगठी आणि काय गय लाज मुडे तुला तरी काय आब्रू हाय का नाही शेवंता कुणाच्या आब्रू काढतीस अगं कायदाच नाही तुझी ग तुझी कुठल्या जन्माची दावेदारी होतीस ग तू जरा नातीची तरी ताडा असायला पाहिजे होती कसली भूल पडली ग तुला पाचच्या बहिणीच्या कुकवर हात घालती असती शेवंता काय बोलतीस हे ठाव होत का मला कसली आदावत घेतीस कसली आदावत करून सवरून वर आणि पावरून घालाय बघतीस शेवंता उगाच मला पिसळू नको तुझं तुला कळत का आपण काय बोलतो थोरल्या बहिणीच्या मुळे थोरली बहीण ज्या तोंडाने तुला अक्का म्हणायचं त्याच तोंडाने तुझ्या गुणावर ठोकायची शेवंता माझ्या ताणी थोबाडीत मारलीस तू का मी धाकली म्हणून कपोसतेस म्हणून आज तू मला मिली आणि मी तुला मिले या घरात पुन्हा पाय ठेवला तर इच्छार का कुठं जाणार आहेस काय घे बाकीची घर काय वस पडल्यात वाय तिला चल का शेवंता अगं कशाला नातीस असल्या घरात हा का घे का लई धाक घालतेस वाय तिला अगं तिच्या अंगात गुण आहे एक नाही दहा जण आमंत्रण देऊन बोलवतील तिला अगं चांडाळणी धाकट्या बहिणीच्या थोबाडीत मारायला हात कसा उचलला गा म्हणतो मी बापया हा अगं गिरणी लागली तुझ्या हाताला ती जाय कुत्रे तुझं काय समज उगाच कशाला भुकायला लागलास चल रे बापुरा तोंडातली थुकी सुद्धा गिळत नाही मला इथं या दोघांचं तोंड सुद्धा बघायचं नाही ह्या जन्मात मला चल ग बाई माझी शानी चल चल थांब शेवंता उमराव लढची तर शपथ आहे माझी शपथ तुझा माझा काय समज आजपासून मी तुला मेले नाही म्हणजे काय गणपतराव आपल्या सामन्याचं काय करायचं का अजून ते आहे सामन्याची इरसरी इरसरी आता कशाचा सामना आणि कुणावर अस म्हणजे हारला सामना गे आमच्या सोनाबाईची जी झाली का ग जाऊन सांग तुझ्या त्या सोनाबाईला अजून बकळा खर सोडून गेली नाही म्हणावं ठरल्या तारखेला ठरल्या दिवशी सामना होणार अरे बघतोस काय ही वाघिंची ते आहे ना तिला लोवायला वेरे वेरे अरे मोठ्या रस्त्यात आता काय करू माझ्यावर का खेस टाकताय सर जातोस का आता आलं हे बाई सगळं बरोबर केले तू आता इथं लवकर चल नाहीतर ते आपल्यावर याच चल लवकर घुमता डोलू लागली सरस्वती
उभ्या फडा मध्ये फणा काढूनी नागिन भिडली नागिनीला जाता जाता सवाल करुनी देते बुद्धिला आव्हान गा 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 भाई या पृथ्वीवर पुराण काळी राज्य चाललं देवाच सुख पाहुनी चित्त भटकलं क्रूर रानटी दैत्याच गा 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 भाई अग पुराण काळी होऊन गेलं तसंच घडतंय कलियुगी त्या दैत्याचा वंश नोंद
लज्जा रक्षण धर्म नारीचा जगात सारे म्हणते ग मग सांग मर्दिनी वडारे का सोळी वाचून फिरते ग मग सांग मर्दिनी वडारे का सोळी वाचून फिरते ग जन्म घेतला नवल जगिया
मन बसतो काळाढगी स्वरूप सुंदर पूर्ण चंद्राचं दर्शन घडता पुनवेला अनखुळ्या आतड्याची माया म्हणूनी सागर येतो भरतेला लिहून घे खरी कथा ही फेकून दे खोटे ग चंद्र आणखी सागर यांचे बापले कसे नाते ग झेंडा मिरवत नाचू नका सोनं हरले असेल पण शेवंत अजून हरली नाही बापरा विचार त्यासनी शेवंताला जितायची हिम्मत असेल तर या भोऱ्या पतंग्या काय जाऊ सांग म्हणू आम्ही तयार आहे ये भोरा पर माझी एक आठ आहे काय या दोन बहिणीच्या सामन्यात ज्याने शिकवलं त्या गणपतरावने साथ करायची नाही नाही ते होणार नाही थांबा आठ मंजूर आहे ये भोरा अगं पण गणपतराव ठेवा ती ढोलकी खाली बोकळा अपमान मानून घेऊ नका बघा तरी सवत होनी
वरती बसली समोठ्या ते म्हणाल आग भड़कले अंगाचे आग भड़कले अंगाचे म्हणून शिवाला शांत कराया आठवण झाली गंगेचे अन सरगा मधला शेर संपला म्हणून धरलीस धरणी ग अग अज्ञानाचा करुणी तमाशा कशाला उडतीस तिंताड कशाला उडतीस तिंताड अन खऱ्या खोट्याचा न्याय होऊ दे चल ग जाऊया शिवा पुढे मृदंग सुर चाल रंग कपराज देत आवाज साज शृंगार जनक शंकार गुलवित शिरूपवती मदना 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 दिर्दिकोम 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 तनन तन धेरेना आपल्या गानाचं घर आई